नमस्कार, विद्याच रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे साबुदाणा बटाटा चकली। पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा। तर साबुदाणा बटाटा चकली ही उन्हाळी वाळवण्याची रेसिपी आहे। दरवर्षी मी जे प्रमाण घेऊन ही चकल्या बनवत असते त्याने अगदी खुसखुशीत चकल्या बनतात। तर हेच प्रमाण मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर माझे प्रमाण वापरून तुम्ही चकली बनवून बघा, नक्कीच तुम्हालाही ते आवडतील। तर आता साबुदाणा बटाटा चकली बनवण्याकरता मी इथे साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे। या ठिकाणी मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत। 2 किलो बटाट्यासाठी 1 किलो साबुदाणा हा रात्रभर भिजवून घेतलेला आहे। याच्याऐवजी तुम्ही 7 ते 8 तास पण भिजवून घेऊ शकता। बटाटे थोडा वेळ पाण्यात ठेवायचे, त्यामुळे जे वरची बटाट्याला लागलेली माती असते किंवा जी काही घाण असते लागलेली ती थोडा वेळ भिजल्याच्या नंतर लवकर साफ होते। आणि नंतर आता याला उकडून घ्यायचे आहेत कुकरमध्ये। तर बघा, बटाटे स्वच्छ करून कुकरमध्ये टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेले आहे पाणी। आता त्याला लावायचे झाकण आणि हे बटाटे छान उकडून घ्यायचे आपल्याला। तर बघा, कुकरला 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि 5 शिट्ट्यामध्ये आपले बटाटे अगदी व्यवस्थित उकडलेले आहेत। पण सध्या खूप गरम आहेत। थंड झाल्याच्या नंतर आता बटाटे थोडेसे थंड करून घ्यायचे। थंड झाल्याच्या नंतर बटाट्याची वरची जी साल आहे ती पूर्ण काढून घ्यायची आहे। साल काढून तो बटाटा खिसणीवरती आपल्याला खिसून घ्यायचा आहे। आणि शक्यतो बटाटे चकली करते वेळी बटाट्यामध्ये एखादी गाठ राहू नये याकरता खिसूनच घ्यायचे। तर ही स्टेप बिलकुल स्किप करून घेतलेला बटाटा थंड झाल्याच्या नंतर मी खिसणीवरती असं बारीक खिसून घेतलेला आहे। आता त्याच्यामध्ये टाकायचा आहे हा 1 किलो भिजवलेला साबुदाणा अगदी व्यवस्थित आपला भिजलेला आहे। याच्यामध्ये टाकलेला आहे भिजवलेला साबुदाणा। आता याच्यामध्ये परत टाकायचा आहे लाल तिखट, चवीनुसार टाकायचे। जास्त पण टाकायचं नाही, तर तळल्याच्या नंतर ठसका लागतो चकलीचा खाल्ल्याच्या नंतर। तर तुमच्या आवडीनुसार टाकायचं याच्यामध्ये। त्याच्यानंतर टाकायचं आहे वरतून चवीनुसार मीठ। आता हे सर्व साहित्य एकत्र करून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे। सर्व एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला। बटाटा आणि साबुदाणा अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे। हे मळते वेळी थोडासा याच्यामध्ये मी पाण्याचा हात घेतलेला आहे, त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित एकजीव होतं हे पीठ। आता याच्या टेरेसवरती आपल्याला चकल्या टाकून घ्यायच्या। तर बघा, साबुदाणा बटाटा चकली कडकडीत उन्हामध्ये मी वाळून घेतलेली आहे आणि अगदी छान अशी वाळून आपली तयार झाली आहे उपवासाची साबुदाणा बटाटा चकली। आता ही तळून बघूया कशी झालेली आहे। तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल आपल्याला जास्त पण तापवायचं नाही। तेल तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायची आहे चकली। तेल जास्त तापवल्यास काय होतं की या चकलीमध्ये जो बटाटा आहे तो लवकर लाल पडतो, त्याच्यामुळे जास्त तेल गरम करायचं नाही आहे। तर बघा, चकली टाकल्याच्या नंतर लगेचच कशी फुलून दुप्पट व्हायला लागली आहे आपली चकली। तुम्हाला जर आपल्या चॅनलवरती रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा।